नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय नीरज टेक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आमच्या व्हिडिओला पुढे पाहण्याच्या आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आमच्या व्हिडिओला आणि व्हिडिओच्या खाली एक कमेंट सोडून द्या. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजची व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की आपण पिक्सल लॅबचा यूज करून फोटो कसा एडिट करू शकतो. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला पिक्सल लॅबची आवश्यकता आहे. त्यासाठी आपण खाली दिलेल्या लिंकवरनं पिक्सल लॅब ॲप डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम व फेसबुक आणि ट्विटरवरही फॉलो करू शकता. आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला घेऊन चालतो माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर. मित्रांनो, आता तुम्ही आले आहेत माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर आपल्याला पहिले पिक्सल लॅब ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचे. तर मित्रांनो, पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला फोटो सिलेक्ट करायचे आहे. तर मित्रांनो, मी ते माझा फोटो सिलेक्ट करून घेतो. मित्रांनो, फोटो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला त्याला एका जागेवर लावून द्यायचे. तर मित्रांनो, आता आपल्याला मी दाखवल्याप्रमाणे सर्व सेटिंग्स करून घ्यायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे सरळ सेटिंग करायचं आहे. आपण आपल्याप्रमाणे पण करू शकता, तुमच्याप्रमाणे. पण असं जर करणार तर तुमचा फोटो एकदम प्रोफेशनली एडिट केलेल्यासारखं होतं. तर मित्रांनो, आता आपली एडिटिंग पूर्ण होण्यात आली आहे. तर आपल्याला सर्व यस करून 3 डॉटवर क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायची इमेजला. तर इथे सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करून आपल्याला इमेजला गॅलरीमध्ये सेव्ह करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली ती खाली कमेंटमध्ये सांगा आणि आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या आणि यूट्यूबवर पण आम्हाला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला मिळूया आपली नव्या व्हिडिओमध्ये मिळू आपण. तोपर्यंत बाय बाय.